नमस्कार, मी रायचंद्र शिंदे, स्वागत आहे तुमचं आपल्या आवाजमध्ये। आपण पाहताय आपल्या आवाजचं हे रणधुमाळीचं बुलेटिन। जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी जोरदार सुरू झाली आहे आणि या रणधुमाळीमध्ये राजकीय कुरघोडी, वाद प्रतिवाद, टक्के टोमणे सगळं सुरू आहे। या सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत। पाहूयात यातली पहिली बातमी। जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्या आपला माणूस आपला आघाडीची जुन्नर येथे सोमवारी सभा झाली। यामध्ये जोरदार शक्तिप्रदर्शन झालं। यावेळी आमदार सोनवणे यांनी बैलबाजार येथे विरोधकांचा चांगला खरपूस समाचार घेतला। राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेत्यांवर त्यांनी थेट हल्ला चढवला। आई शिवाई मातेच्या पदस्पर्शाने पुणे झालेल्या पवित्र या शिवभूमीमध्ये सर्वप्रथम माझ्या तमाम मायबाप जनतेला मी मनापासून अभिवादन करतो, आपलं सहर्ष स्वागत करतो। खरं तर आपली जाणीव माझ्या मनामध्ये एवढी आहे की ज्या ज्या वेळेला मी या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना आवाज देतो त्या त्या वेळेला उभ्या शिवभूमीमध्ये असलेल्या माझ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकायचं काम माझी तमाम मायबाप जनता करते। हो, घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा बिगुल वाजलाय माझ्या मित्रांनो। 2 वर्षापूर्वी तुम्ही मला आमदार केलं दादा भाऊ, केलं ना आपण सर्वांनी मला आमदार। सर्वसामान्य माणूस केवळ तुम्ही तालुक्याचा नाही ठेवला, आपला माणूस तुम्ही केवळ जिल्ह्याचा नाही ठेवला, आपला माणूस तुम्ही थेट राज्याचा एकमेव माणूस म्हणून त्या ठिकाणी पाठवलेला आहे, लक्षात ठेवा माझ्या मित्रांनो। हे सर्व श्रेय आपलं, हे जाणीव माझ्या मनामध्ये, माझ्या कणाकणात आणि माझ्या रक्ताच्या थेंबामध्ये आहे। अन्यायाची 40 वर्ष मी पाहिलेली आहे। शेजारी आंबेगाव बदललाय, बाळासाहेब थोरातांचा संगमनेर बदललाय, पिचडांचा अकोला बदललाय, विजयराव औटी साहेबांचा पारनेर बदललाय, पण माझ्या जुन्नरच्या शिवभूमीला दळभद्री नेत्यांनी खेळले आणि वाटोळे केले माझ्या शिवभूमीचं, हे लक्षात ठेवा आपण सर्वांनी। आणि म्हणून ही समशेर बाहेर काढली आहे तुम्ही सर्वांनी शरद सोनवणे नावाची। तानिलाजी गाळवे बोलले, भीमा शेठ बोलले, सतीशबाई बोलले, विश्वासराव बोलले, काय बोलले ही मंडळी, ज्या पक्षांसाठी घसा घाल्या, ज्या सर्वसामान्याची नाळ उभी करण्यासाठी बाळासाहेब दामटांच्या नेतृत्वापासून, रामदास शेठच्या नेतृत्वापासून, आठवते का मीना घोरतले रामदास शेठ आपल्याला आठवतायत ना? अहो, या मंडळींनी या व्यवस्थेमध्ये काम करत असताना ही मंडळी जिंकली। चांगल्या माणसाला तिकीट द्या, काय केलं आमच्या धनंजय डुबरेने? एक चांगला माणूस काय केला आमच्या संतोष वाघांनी? एक चांगला माणूस काय केला आमच्या कैलासवासी कृष्णा गुंडेच्या कन्याने? एक चांगली कन्या। चांगल्यांना डावलायचं, त्यांना विचारायचं तुमच्याकडे किती पैसे आहेत? माझ्या तरुण सहकाऱ्याला विचारायचं तुझी लायकी काय, तुझी जात काय? या मातीमध्ये तुमच्या सर्वांच्या पैशाची मस्ती आमच्या सर्वसामान्य माणसांच्या मातीत घातल्याशिवाय आमची जनता शांत राहणार नाही, मला आपल्या सर्वांना सांगायचं। माझ्या शिवरायच्या शिवभूमीत तुम्ही जाती पातीची भाषा करता। तमाम रयतेचा स्वराज्य छत्रपती शिवरायांनी घोड्यावर बसून काढलं। 49 वर्षाचं आयुष्य भेटलं, परंतु प्रत्येक गावांगाव आणि रक्ताचा थेंब या स्वराज्यासाठी दिला। रयत उभी राहिला पाहिजे। खरं तर बाबासाहेबांचे विचार, विवेकानंदांचा भारत, महात्मा ज्योतिबा फुलेचा स्वप्न कुठं घेऊन चालले तुम्ही सर्व? हा भारत कुठे घेऊन चालले? तुम्हाला जिल्हा परिषदेची खुर्ची पाहिजे, मग काय दारू वाटणार? मग काय स्वेटर वाटणार? मला किती रुपयाचं स्वेटर दिलं, किती रुपयाची साडी दिली? माझी आई बाई महिला इथं बसली आहे, महिला बघेल, 70 रुपयाची साडी आणि 70 रुपयाचं स्वेटर, 1765 5 वर्षाचे दिवस मोजा तुम्ही, 365 x 5 वर्ष, 1825 × 70 रुपये, 0 पैसा, मायना 0 म्हणजे फुकट दिलं तरी कोणते स्वेटर आणि साडी घालणार नाही,
अशा पद्धतीची किंमत तुम्ही माझ्या छत्रपती शिवरायांच्या मतांची करता मी धिक्कार करतो अशा लोकांचा जे लोक अशा पद्धतीने काम करतायत. कोणत्या पद्धतीने तुम्ही निवडणूक घेऊन चालले? मला जिल्हा परिषद व्हायचं आहे, माझ्याकडे पैसा आहे, मी टाटा आहे, मी अंबानी आहे, मी पैशेवाला आहे, मी मुलोरा आहे, मी सावकार आहे, मी दारूवाला आहे, मी बारवाला आहे. मला तिकीट द्या, निष्ठावाला घरी पाठवा, संतोष वाघला घरी पाठवा, सुरेखाताईला घरी पाठवा, तरणिया डोंगऱ्याला घरी पाठवा, शरद सरोळेला घरी पाठवा, सूर्यकांत ढोलनला घरी पाठवा, स्वातीताई ढोलनला घरी पाठवा, भानुविलास गाडव्यांना घरी पाठवा. विश्वास आमलेला म्हटले तुमची निष्ठा कुठे आहे? तुम्ही पण घरी जा, घरी पाठवा. कंडुशन ही जर निष्ठा ही आम्हाला सांगत असेल तर मग खालच्या असलेल्या नगरपालिकेमध्ये तुम्ही कुणाची निष्ठा खाली हे जाहीरपणे जनतेला सांगा ना. जाहीरपणे कुणाशी हात मिळवले गेले तुम्ही? आजही जिल्हा परिषद पंचायत समिती कालच्या नगर परिषद माझ्या समोर तिकीट ठरवून दिला. माझ्या समोर ऍडजस्टमेंट सेटलमेंट दुकानदारी चालू केली तोही मिळेल दोघांनी. आणि मला सांगायचं, मी जाहीर सांगतो, माझा आवाज पोहोचतोय, पोहोचतोय किल्ले शिवणीचा शिलेदार आहे मी, माझा आवाज जातोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. मी सांगतो कि या मी समोर असलेल्या व्यक्तिमत्वाला अतिशय जबाबदारी सांगतो. विशेषाने अतुलजी बेंडके आणि सन्माननीय मारुषी खंडवेल यांना सांगतो कि शरद सरोने आयत्या पिळावरचा नागोबा नाही, स्वाभिमानी आमदार आहे. तिकीट वाटप करताना विरोधक निष्ठा नसणाऱ्यांना तिकीट वाटप करतात, सेटलमेंट केली जाते अशी थेट टीका करत शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे आणि राष्ट्रवादीचे युवा नेते अतुल बेंडके यांचं थेट नाव घेत सोनवणे यांनी टीका केली. काय आहे ही टीका पाहूयात. सोडणार नाही आमची जनता तुम्हाला. आमची जनता हुशार आहे, गरीब आहे, राजन गरीब आहे आपण, पण लाचार नाही. गरीब असेल आमचे आई वडील, पण आमच्या संस्कृतीचा संस्कृतीचा झेंडा आमच्या खांद्यावर शिवरायांच्या नावाचा मजबूत आहे आणि तो मजबूत राहणार हे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. कळतंय का जिल्हा परिषद म्हणजे काय? कळतंय का जिल्हा परिषद म्हणजे काय? कॉन्ट्रॅक्टरकडून 5% घ्यायचे, 10% घ्यायचे म्हणजे जिल्हा परिषद. कळते का जिल्हा परिषद म्हणजे काय? आता अर्धलेने, आता वावर अर्धलेने नाही, शेती अर्धलेने नाही, आता कॉन्ट्रॅक्ट अर्धलेने. वा रे वा. मी आल्यापासून सगळ्याची फळाफळ झाली. माझ्यावर आरोप करायला लागले, या प्रकरणाची तर माझं नाव घ्यायला लागले, घाबरायला लागले. हो अरे मला बरं वाटतं, पण एक काळची शिवसेना आणि राष्ट्रवादी मला घाबरायला लागली. काय कमी ताकद आहे काय माझ्या जनतेची? चांगल्या माणसाला विलासराव घाबरायला लागले जाता लोक. माझ्या शिवरायांना घाबरले, घाबरले दिल्ली, माझ्या विवेकानंदांना घाबरला संपूर्ण जग, माझ्या बाबासाहेबांना घाबरला लंडनचं साम्राज्य, माझ्या महात्मा ज्योतिबा फुलेच्या सावित्रीच्या ज्ञानपीठाला घाबरली ही मागासलेली संपूर्ण असलेली भोसटलेली ही आतापर्यंतची असलेली त्याची असलेली भूमिकाची असलेली लोक. आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे, आपण ठामपणे उभे राहा. ही मंडळी साधी साधी घरातून आलेली आहे, पण तुमच्या सुखदुःखात साधी होतील, तुमच्या वैयक्तिक लाभाच्या योजना तुमच्या घरामध्ये आणून देतील. तुम्हाला पाणी प्यायला नाही. मी फेटा बांधला नाही निवडून आल्यापासून. का बांधला नाही माहिती आहे? काय माझे केस इकडे तिकडे होतात म्हणून माझे आशांना भाग नाही. मी केवळ फेटायच्यासाठी दीक्षाने बांधत आहे. जसं आता पाटीलवाडी आणि नगारेमध्ये पाणी आलं, भीमाशेन आले तिकडे, पानलोट मध्ये जमीलबाई जलयुक्त शिवारामध्ये नाचायला लागली आमची पाटीलवाडी, नाचायला लागले आमचं नवल्यावाडी. पाणी पाहून फरवण्यात पाणी उत्तराच्या साईडला अवस्था बनवायची होती. माझ्या आदिवासी आजही गावांमध्ये जवळजवळ 36 गावांमध्ये भरगुणात प्यायला पाणी.
आमदार फेटा बाजून मिळवणारे आमदार कुठे गेले? मी शपथ घेतली जोपर्यंत जुन्नर मी टँकर मुक्त करत नाही तर तोपर्यंत माझ्या शिरावर मी फेटा बांधणार नाही. जबाबदारीने बोललेलो आहे. काल सुद्धा जबाबदारीने बोललो. बैलगाड्याची माझी सर्वसामान्य शेतकऱ्याची जर शर्यत चालू झाली नाही तर आमदारकी माझ्या जनतेची आहे. तुमच्या दरवाज्यावर फेकून आल्याशिवाय राहणार नाही सांगायचं काम मी केलेलं आहे. सोपं का आमदारकी सोडायची म्हणजे? अहो इथं ग्रामपंचायत सदस्य सुटत नाही, पंचायत मुक्तीचा अध्यक्ष पण सुटत नाही. आमदारकी वारे पट्ट्या. आता चर्चा जोरात आहे, सोडेल का? देईल का? पण तिने तर आपली मध्यवर्ती लागतं. मग आपण आहोत दोघं एकत्र मिळून काहीतरी कार्यक्रम करू शरद दादांचा. अरे लगे छोडो छोडो. शरद दादाचा मजबूत किल्ला समोर बसलेला आहे. माझ्या तमाम जनतेची ताकद त्याच्या पाठीमागे. अरे बोल उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती निर्णय पद्धतीचं मतदान आपल्याला करायचं आहे. मी 5-5, 10-10 वर्ष झोपलेलो नाही, तुम्ही 15 दिवस झोपायचं नाही. गणेश जमेल ना बाळासाहेब? 15 दिवसच आहे लक्ष, त्याच्यानंतर भरपूर झोपाल. 15 दिवस रात्र वैराची आहे आणि दुश्मन हातामध्ये पैसा दारू साडी स्वेटर हातात घेऊन आहे. बघूले वाटत नवीन नवीन काय सुरेशराव वाने हे बघुल्याने कडाई वाटायला लागले. आता मिठाचे डबे. अहो एखादा माणूस जर समजा अपघातामध्ये समजा जरा दुखापत झाली त्यावेळेला का नाही जात बरे हे डबेवाले, हे साड्यावाले, हे स्वेटरवाले? वाईट गोष्ट आहे समाजाची. म्हणजे 5 वर्षाच्या एका निवडणुकीमध्ये लोकांना गुंडाळायचं काम. आता माझ्या मतदारसंघामध्ये प्याव सुटले. प्याव माहित का? प्याव काय? प्याव तुम्हाला बाजार समितीमध्ये कामाला लावतो. प्याव तुम्हाला कारखान्यावर कामाला लावतो. प्याव तुम्हाला संस्थेचा अध्यक्ष करतो. एखाद्या ग्रामोत्ती मंडळाचा अध्यक्ष करतो, संचालक करतो. प्याव तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतचा सरपंच करतो. प्याव वारे वाव. प्याव प्याव तुमची म्याव म्याव केल्याशिवाय माझी जनता 21 तारखेला खाली येणार नाही, लक्षात ठेवा. वारे प्याव काय एवढी घडी का जनता आमची? म्हणजे 5 वर्ष निवडणुकीच्या 15 दिवसामध्ये भाई तुझ्या मुलाला ना नोकरी लावलं म्हणजे समज. तुझ्या मुलीला ना नोकरीला लावलं म्हणून समज. बाजार समितीमध्ये ना घेतलं म्हणून समज. कशासाठी तुम्ही लोकांना फसवता? कशासाठी माझ्या सर्वसामान्य माणसाला धुलवता? त्यांचा वापर किती वर्ष करणार आहात आपण? तर आता निवडणुकीमध्ये त्याला छडायचं काम कशासाठी करताय? आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. जिल्हा परिषदेमध्ये मागच्या वर्षी आम्ही राज्य शासनाच्या माध्यमातून पालकमंत्री बापट साहेब आम्ही सगळे मंडळी आमदार बसतो जिल्ह्याची 13 आमदार 396 कोटी रुपये राज्य शासनाने जिल्हा परिषदेला दिले. किती? 396 कोटी. बाकीचे पैसे वेगळे असे 1000 कोटीचा बजेट होते वर्षाला. किती? 984 कोटी. छोट नाहीये. एक जिल्हा परिषद जर काम करणं ठरवलं तर 5 ते 6 कोटी 7 कोटी आणू शकतो. जर आपत्कालीचा विचार केला तर 15 कोटी आणू शकतो. आणि त्या आणण्यामध्ये धमक पाहिजे. अहो माझ्या बोरे कांदळीचा पूल पडला. सकाळी 8 वाजता वर्षा बंगल्याच्या बाहेर जाऊन बसलो. मुख्यमंत्री म्हटले मेक इन इंडियाच्या बैठका चालू आहे, सगळ्या मोठमोठ्या कंपन्या आहेत. आमदार मोदींना म्हणा माफ करा, 2 दिवसांनी भेटू. त्यांचा निरोप मिळाला. मी बसून राहिलो गेटच्या बाहेर सकाळी 8 नंतर सकाळी 10-12 दुपारी 2-4-6-8-10 रात्री 11:30 वाजता जेव्हा सगळ्या बैठका संपल्या
मुख्यमंत्री म्हटले बाहेर कोण आहे का, म्हटले हो ते सकाळचे आमदार किल्लेश्वरचे शिलेदार आमदार बसून आहे गेटच्या बाहेर. अरे म्हटले तर आपल्या माणसाला घ्या आतमध्ये, काय म्हणणं त्यांचं? म्हटलं साहेब पोल पडलाय बोरी सालवाडीचा, पोल पडलाय. म्हटलं निकृष्ट काम केलं आधीच्या कॉन्ट्रॅक्टरने, आधीच्या आमदारने काय केलं मिली बखल मला माहित नाही, पण माझ्या जनतेचा पूल पडला. आपत्कालीन निधी द्या, हे फोटो, हे पेपर कात्रणा, हे इंस्ट्रुमेंट. साहेब पाऊल आवाज झाले. अरे म्हटलं किती चिंता असावी एखाद्या मतदारसंघाची. तुमचं कौतुक आहे. एका मिनिटामध्ये फोन लावला पीडब्ल्यूडी मिनिस्टर चंद्रकांत दादांना आणि सांगितलं की आपत्कालीन निधी तातडीने 1,74,00,000 रुपये या माणसाला देऊन टाका आणि पूल उभा करून टाका. झोपा काढल्या असं झालं असं का पूल? 2 वर्ष झालंय मी 250 कोटीची कामं चालू रस्त्यात. हा रस्ता सुद्धा सिमेंट कॉन्क्रीट होतोय, वेशी पासून तर पुतळ्यापर्यंत, शिवनेरीच्या पायथ्यापासून वर सिमेंट कॉन्क्रीट होतोय, काम चालू आहे. तुम्ही पाहताय कोसूरचे रस्ते घेतलेत, दामणगडचे रस्ते घेतलेत, खानापूरचे रस्ते घेतलेत, वडगाव साळीचे रस्ते घेतलेत, इंगळोली पासून इंगळून पासून तर तेलसरपणचा रस्ता 5 कोटीचा घेतलाय. हे तर नुसतं एवढं घेतलंय म्हणून सांगितलंय. नाबार्ड कडून सुद्धा घाडगडचा रस्ता 14 नंबर पर्यंत असलेला जवळ जवळ 17.5 कोटीचा रस्ता तिथून तिथपर्यंत चालू होतोय. ओझर लेण्यात रे चकाचक होते आहे 150 कोटी. हे आमच्या मांजरवाडीच्या असलेल्या जवळचा हे कोण नेता बोलतो फक्त सारखा तो मांजरवाडीचा. तिथला पूल उगाच नावाची लेबल लावतात कुणाची तरी, अमुकडे केलंय तमुकडे केलं, कोण करणार? मग इथून मागे 40 वर्ष का नाही केलं? आंबेगाव आणि जुन्नरला जोडणारा पूल 3.5 कोटी रुपये नाबार्ड मधून मंजूर केले, त्याचं काम ऑनलाईन ला आता चालू होते. लक्षात घ्या, 2 तालुक्याला जोडणार रस्ता बोरे साळवाडी आळे पासून जुना जेजुरी मार्ग. मी खूप सांगू शकतो कामच, कामाची लिस्ट लागेल, पण मला प्रसिद्धी जमत नाही. यांनी नुसता नारळ खोटा जरी फोडला तर पेपर ला पाहतो डँका डँग डँका डँग डँका डँग. आणि शरद सरोने एवढं काम करतो ह्या, त्यांना काय प्रशासन कळत का? ओ मानवजी त्यांना काय प्रशासन कळत का? जिल्हा परिषद म्हणजे काय कळते का हो तुम्हाला, असा थेट सवाल करत विद्यमान सदस्यांना खोचक कोपरखळी मारत सोनवणे यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीवाले मला घाबरायला लागलेत, शिवाय पुढे माझे आमदारांवरही त्यांनी हल्ला चढवला. नेमका काय होता हा हल्ला पाहूयात. शिवभूमी माझ्या आदराची भूमी आहे, जगतो या मातीमध्ये मरणार या मातीमध्ये. शिवभूमीला महाराष्ट्राच्या वरच्या दर्जावर नेल्याशिवाय मी शांत बसणार नाही, माझी शपथ त्या ठिकाणी. घाबरा आंबेगाव पुढे गेला, केवळ आमदारकी नाही दिली त्या जनतेने, आमदारकी बरोबर जिल्हा परिषद सलग दिल्या पंचायत समितीने पाटलांना, साखळी पद्धतीने सगळे उमेदवार निवडून दिले आणि म्हणून गावागावांचा विकास झाला. शरद सुरेला द्याला जिल्हा परिषद पंचायत समिती, शरद सुरेला जिल्हा परिषद पंचायत समिती द्या. कशासाठी द्या माहितीये? पदक पसरतो तुमच्यासाठी, तुमचं आयुष्य बदलण्यासाठी पदक पसरतोय, त्याच्यासाठी तुम्ही द्या, विकासासाठी द्या. विकासासाठी मागतोय मी जिल्हा परिषद, विकासासाठी मागतोय मी पंचायत समिती. कुणाच्या 2 रुपयाला कधी लाचार राहिलो नाही आयुष्यामध्ये, आणि म्हणून मला आपल्या तमाम जनतेला आव्हान करायचं आहे. हे मुजोर असलेल्या पक्षाच्या जेवढे काही समोरचे विरोधक आहेत, जेवढे काही मंडळी आतापर्यंत या समाजात लुटायचं काम करतायत, एकत्र येऊन भ्रष्टाचार करतायत, अशा मंडळींना या जुन्नर तालुक्याचा आसमान दाखवा आणि आपला माणूस आपल्या आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्या. योजना तुमच्या दारामध्ये घेऊन येणार आहे. गावागावाचे रस्ते, वाड्या वस्त्याचे रस्ते, बाहेरचे रस्ते मी जोडतोच आहे, पण अंतर्गत रस्ते माझ्यासाठी महत्वाचे आहेत. जिवाळ्याचे रस्ते आहेत, सुभाषवाडीचा रस्ता असेल, विठ्ठलवाडीचे रस्ते असेल, तुमचा खंडोबा मार्ग असेल, निमदरी असेल, हे आतले रस्ते व्हायला पाहिजे ना. हे रस्ते माझ्या दृष्टीने महत्वाचे आहेत, वाड्या वस्त्यावरचे रस्ते.
आणि म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती महत्त्वाची आहे. आज तुम्ही भरभरून आलात, मला लोक फोन करायचे, साहेब लोक येतील का? म्हटलं माझ्या नाही बकुलाच्या मागे येतील. नाही तुम्ही त्यांना काय देता? काय नाही, प्रेम देतो. प्रेम बाळासाहेब काय देतो? प्रेमावर वास येणार. हो प्रेम येणार, दारू नाही येत, जेवणाव नाही येत, प्रेमाने आलेली माणसं आहेत. हा समाज जो बांधलाय ना शेठ, हा प्रेमाचा आहे. तुम्ही जसे म्हटले दादा, हा शब्द तुम्ही मला प्रेमाने बोलताय, माझी छाती भरून येते. आपुलकीचा नाता जोडला गेला, जात पात धर्म कळत नाही मला. एकच जात आहे माणसाची जात, आणि त्या माणुसकीसाठी मरणार आहे आणि आयुष्यभर कष्ट करणार आहे तुमच्यासाठी. आणि आयुष्यामध्ये तुम्हाला सांगतो कुठलीच गोष्ट अशक्य नाही बापू. अरे लहरों से डरकर नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. आपल्या तमाम माय बाप जनतेला आवाहन करेल, इथं अभिष्ट चिंतन, आमचा मित्र सहकारी मित्र राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, छोटा बाळू, आज त्यांचा वाढदिवस आहे. वडचे सुपुत्र आहे, जो पिवळा भंडारा घेतलाय ना सदानंदाचा एळकोट, हा गुरुस्वामी कुलदैवताय खंडेराय, निश्चितपणे आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेबांना सुद्धा आज अभिष्ट चिंतनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्या पद्धतीने आव्हान सचलावणी केलंय, आपल्याला रॅली मार्गे कोमशेत ओझर होतो, माझी विनंती अजून आपला गाडा मध्येच वळवू नका. आपला गाडा मी रोज पळतो तुमच्यासाठी, सकाळी 7 ते रात्री 2. आजच्या दिवस तुषार, आजच्या दिवस तू मुंबईला आला बाबा, माझा मित्र चांगला माणूस. आजच्या दिवस सोपानराव, सर्वांनी आपला गाडा सुरुवात लाईनीमध्ये घ्या आणि सेकंदाचा निशाण पडा आणि विजयी करा. एवढ्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.